Hello, am I audible? Yes, sir, you are audible. Okay. Sir, shall we wait for other sirs to join? Yes, yes, just wait for 2 3 minutes. Okay, sir. And still, just wait, don't go live until unless we start. Okay, sir. Okay, sir. हॅलो देवांशू. Yes, sir. बाकीचे जे आपले एक्झामिनर आहेत, आपले महाविद्यालयाचे प्राचार्य आहेत, ते आपल्या बरोबर काही वेळात जॉईन होतील. आपण सुरू करूया. Okay, sir. चालेल. सर सुरू करू मग. येस येस, सुरू करा. गो अहेड. Okay. ऋतुजा, you can start now. आदरणीय प्राचार्य महोदय, शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रांना माझा नमस्कार. मॉडर्न एज्युकेशन सोसायटीच्या नवरोजी वाडिया कॉलेज, राष्ट्रीय सेवा योजना व स्टुडंट डेव्हलपमेंट ऑफिस तर्फे मी सर्व उपस्थित मान्यवरांचे स्वागत करते. मित्रांनो, 12 जानेवारी रोजी आपण सर्व राष्ट्रीय युवा दिन साजरा करतो. ही तारीख भारतातील महान आध्यात्मिक आणि सामाजिक नेत्याला संबोधित केली जाते. ते महान पुरुष म्हणजे स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंदाच्या जयंती निमित्त भारतमध्ये 12 जानेवारी 1984 पासून युवा सप्ताह साजरा करत आहोत. आज आपण 18 जानेवारी रोजी आपण सर्व स्वामी विवेकानंद जयंती आणि युवा दिनानिमित्त इथे आपण एक भाषण स्पर्धा आयोजित करण्यासाठी व्हर्च्युअल पद्धतीने एकत्र आलो आहोत. आता मी राष्ट्रीय सेवा योजनाचे अधिकारी सोमनाथ वाघमरे सरांना विनंती करते की त्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त करावे. धन्यवाद ऋतुजा. माझा आवाज तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचतोय असं कन्सिडर करून मी सुरुवात करतो. हो सर. ओके ओके. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, राष्ट्रीय सेवा योजना विभाग, त्याचबरोबर मॉडर्न एज्युकेशन सोसायटीचे नवरोजी वाडिया महाविद्यालय येथील राष्ट्रीय सेवा योजना विभाग व वाडिया महाविद्यालयातील स्टुडंट डेव्हलपमेंट ऑफिस यांच्या संयुक्त विद्यमाने आज या आयोजित केलेल्या ऑनलाईन स्पीच कॉम्पिटिशन मध्ये मी NSS प्रोग्राम ऑफिसर म्हणून नवरोजी वाडिया महाविद्यालयातील स्वयंसेवक, इतर विद्यार्थी, त्याचबरोबर पुणे शहरातील तसेच बाहेरील महाविद्यालयातील स्वयंसेवक असतील किंवा इतर महाविद्यालयाचे विद्यार्थी असतील, यांचं आजच्या या ऑनलाईन व्हर्च्युअल अशा या सभेमध्ये मी इथे स्वागत करतो. तर मित्रांनो, कोविडच्या काळामध्ये आपण पाठीमागच्या 2 वर्षापासून आपण कोविडचा काळ पाहत आहोत आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर भारतातील नव्हे तर पूर्ण देशातील महाविद्यालयातील विद्यार्थी असतील किंवा अगदी शालेय कक्षेतील विद्यार्थी असतील, हे सर्वजण आपण इकडे ह्या ऑनलाईन किंवा व्हर्च्युअल फेजच्या माध्यमातून एकमेकांशी संवाद साधत आहोत.
कारण वक्तृत्व स्पर्धा म्हणजे अगदी अंगावर शहारे आणणारी स्पर्धा असते. ज्यावेळेस आपण ऑफलाईन किंवा अगदी समोर ज्यावेळेस आपण ऑफलाईन पद्धतीनं ज्यावेळेस स्पर्धा आयोजित केतो किंवा आजच्या या स्पर्धेमधले बरेचशा स्पर्धकांनी इतर ठिकाणी देखील सहभाग घेतला असेल ऑफलाईन पद्धतीने. परंतु या आपणाला ह्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मचे काही लिमिटेशन्स आहेत ते कन्सिडर करून आपण या सर्व ऑनलाईन स्पर्धेमध्ये स्पीच कॉम्पिटिशनमध्ये सगळ्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर नवरोजी वाडिया महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभाग हा फक्त कार्यक्रमापुरताच नाही तर आपल्या NSSच्या स्वयंसेवकांना सर्व माहिती आहे की आपण वर्षभर विविध ऍक्टिव्हिटी ह्या राबवत असतो, ज्याच्यामध्ये सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, तर या सर्व बाबींवरचे जे काही पैलू आहेत ते आपण वेगवेगळे ऑनलाईन सेमिनार्स असतील, चर्चासत्र असतील, व्हिडिओ कॉम्पिटिशन असेल, व्हिडिओ मेकिंग कॉम्पिटिशन्स असेल, त्या सर्व माध्यमातून विद्यार्थ्यांना आपण त्यांची ओव्हरऑल पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट किंवा व्यक्तिमत्व जडणघडण करण्यासाठी त्या मुलांना आपण सर्व एका पद्धतीचा एक प्लॅटफॉर्म ओपन करून देत असतो. या कोविडच्या काळामध्ये देखील नवरोजी वाडिया महाविद्यालयातील NSSच्या सर्व सेवकांनी अगदी काही क्षणी तर स्वतःचा जीव जोखीम मध्ये टाकून देखील कोविडच्या काळामध्ये काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये सॅनिटायझर असेल, मास्क प्रिपरेशन असेल किंवा मास्क डोनेशन, मास्क वाटप असेल करणं, किंवा जे मायग्रंट लेबर होते त्यावेळेस त्यांना फूड पॅकेट्स देणं असेल, किंवा जे काही मायग्रंट लेबर अडकून पडले होते त्या तत्कालीन परिस्थितीमध्ये तर त्यांना मदत करणं असो. त्याचबरोबर आपण पाहिलं असेल की कोविडच्यामुळे महाराष्ट्रातील सर्व ज्या काही ब्लड बँक्स होत्या त्यातील रक्तसाठा अपुरा पडत असल्यामुळे आपण त्या परिस्थितीमध्ये देखील, पूर्ण कोविडच्या परिस्थितीमध्ये देखील आपल्या महाविद्यालयातून या स्वयंसेवकाच्या माध्यमातून आपण खूप चांगला असा प्रतिसाद ब्लड बँकेला दिला आणि आपण रक्त उपलब्ध केलं. त्याचबरोबर ऑफलाईन कॉलेज सुरू होण्याच्या पार्श्वभूमीवरती आपण आपल्या महाविद्यालयातील विद्यार्थी असतील, त्याचबरोबर NSSचे विद्यार्थी असतील, या सर्वांसाठी आपण वॅक्सिनेशन ड्राईव्ह देखील सुरू केला होता. त्याचबरोबर रोड सेफ्टी असेल, असे विविध कार्यक्रम आपण आयोजित करतो. पाठीमागच्या म्हणजे ह्या महिन्याच्या सुरुवातीलाच अगदी आपल्या महाविद्यालयातील सर्व जे काही 50 विद्यार्थी आहेत त्यांनी विशेष हिवाळी जे शिबिर आहे आपलं डोंगरगाव इथे पार पडलं, त्याच्यामध्ये देखील खूप चांगला असा सहभाग दिला, प्रतिसाद दिला आणि त्याच्यामध्ये संपूर्ण ऍक्टिव्हिटीमध्ये मी सर्वांनी जो काही सहभाग घेतला त्याबद्दल सर्वांचं प्रत्येक देखील अभिनंदन करतो. मित्रांनो, प्रत्येक वर्षीप्रमाणे अगदी जानेवारीच्या सुरुवातीला म्हणजे ज्यावेळेस आपला कॅम्प संपतो आणि त्यावर लगेचच आपण आपल्या महाविद्यालयामध्ये युवा सप्ताह साजरा करतो. म्हणजे 12 जानेवारी ते 18 जानेवारी या कालावधीमध्ये आपण प्रत्येक वर्षी युवा सप्ताह साजरा करतो. आणि युवा सप्ताह म्हणजे NSS किंवा असेल किंवा महाराष्ट्र आपल्या वाडिया महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांसाठी एक मेजवानीच असते. त्याच्यामध्ये डिबेट कॉम्पिटिशन असेल, स्पीच कॉम्पिटिशन असेल, किंवा एकंदरीतच व्हिडिओ मेकिंग असेल, किंवा सर्व पद्धतीने युवकांना एक प्लॅटफॉर्म ओपन करून देण्यासाठी आपण हा युवा सप्ताह साजरा करतो. आपण या वर्षी देखील कोविडच्या काळामध्ये देखील आपल्याला माहिती आहे 12 जानेवारी दिवशी आपण राजमाता जिजाऊ आणि त्याचबरोबर स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचं पूजन करून या आपण युवा सप्ताहाला सुरुवात केली या महाविद्यालयामध्ये कोविडचे सर्व नियम पाळून. आणि त्यानंतर आपण वेगवेगळे केलेले सर्वे असतील, त्याचबरोबर वोटर अवेअरनेस असेल, किंवा त्याचबरोबर जो काही फायनान्शियल लिटरसीचा जो कार्यक्रम आहे तो आपला होऊ घालतोय लवकर, त्याची तर प्रिपरेशन असेल, किंवा अगदी ग्रामीण भागामध्ये कोविडची असणारी एकंदरीत परिस्थिती, या सर्व इतर विषयांवरती आपल्या NSSच्या माध्यमातून सर्व स्वयंसेवक हे आपलं योगदान देत आहेत. तर या आजच्या या युवा सप्ताहाच्या माध्यमातून आज जो आपण इथे ऑनलाईन स्पीच कॉम्पिटिशन आयोजित केलेलं आहे आणि त्या स्पीच कॉम्पिटिशनला अगदी नवरोजी वाडिया महाविद्यालयातील या आव्हानाला प्रतिसाद देऊन पुणे शहर असेल किंवा पुणे शहराच्या बाहेर किंवा पुणे विद्यापीठाच्या बाहेर कार्यक्षेत्रातील देखील महाविद्यालयातील विद्यार्थी सहभागी झाले असतील. तर मी सर्व विद्यार्थ्यांचे इकडे NSS स्टुडंट डेव्हलपमेंट ऑफिस, त्याचबरोबर मॉडर्न एज्युकेशन सोसायटी आणि नवरोजी वाडिया महाविद्यालय यांच्या सर्वांच्या वतीने मी इकडे सर्वांचं या ऑनलाईन स्पीच कॉम्पिटिशन मध्ये मी स्वागत करतो. त्याचबरोबर या स्पर्धेविषयी जे काही नियम आहेत ते तुम्हाला अगोदरच कळवलेले आहेत. तरी देखील मी आजचे जे आपले व्हॉलंटियर्स आहेत आजचा कार्यक्रम कंडक्ट करणारे त्यांना मी परत एकदा विनंती करतो की आपण सर्व स्पर्धकांना जे काही नियम आहेत ते फक्त एकदा सांगावे आणि आपण जे काही स्पीच कॉम्पिटिशन मध्ये आपला सहभाग नोंदवणार आहोत तर याचं परीक्षण देखील होणार आहे. आणि हे परीक्षक आपला जो निकाल आहे तो लवकरच म्हणजे आज असेल, शक्य नसेल
तर लवकरच ही स्पर्धा पार पडल्यानंतर जे विजेते असतील किंवा एकंदर सर्व स्पर्धकांना तर आपण सर्टिफिकेट देणारच आहोत, परंतु विजेत्यांचं देखील आपण इकडे सन्मान करणार आहोत. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांना माझं परत एकदा शुभेच्छा. सर्वांनी आपलं सर्वोत्तम योगदान द्यावं आणि सर्वोत्तम योगदान देऊन आजच्या या ऑनलाईन स्पीच कॉम्पिटिशनमध्ये सर्वांना सर्वच विजेते असं मी कन्सिडर असं घोषित करून जे सर्वच विजेते आहेत, कारण सहभाग देखील खूप महत्वाचा असतो. तर सर्वांचं मी इकडे परत एकदा स्वागत करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. आणि या प्रास्ताविकासाठी मला जे काही संधी दिली त्याबद्दल मी आजचे जे आपले व्हॉलंटियर्स आहेत त्या सर्वांचं परत एकदा मी इकडे त्यांचं ऋण व्यक्त करतो. आणि आपल्या महाविद्यालयाचे मला आता जस्ट सरांचा एक मेसेज आलेला आहे. सर थोडे मीटिंग मध्ये असल्यामुळे आपण कंटिन्यू करूया. मीनवाईल सर जॉईन होतील आणि आपण सरांचं मार्गदर्शन देखील घेऊ. तर मी संयोजकांना विनंती करतो की तुम्ही कार्यक्रमाला सुरुवात करा. धन्यवाद. धन्यवाद सर. सरांनी आपल्याला खूप छान योग्य मार्गदर्शन केल्याबद्दल खूप खूप आभार सर. आता आपण आपल्या स्पर्धेकडे वळूया. स्पर्धेचे विषय आहेत. पहिला विषय स्वामी विवेकानंदाचे विचार व आजचा युवक. दुसरा विषय स्वच्छ व स्वस्थ भारत अभियानाकरिता युवक. आणि तिसरा विषय युवकांची बदलती मानसिकता. स्पर्धेचे काही नियम आहेत. पहिला नियम, तुमचे भाषण सादर करताना कॅमेरा आणि मायक्रोफोन दोन्ही चालू ठेवावे. सर आणि इतर सहभागी त्यांचे भाषण सादर करत असताना योग्य शिस्त असावी, अन्यथा त्या विशिष्ट विद्यार्थ्याला मीटिंग मधून काढून टाकले जाईल. आणि तिसरा नियम आहे, प्रत्येक सहभागीला त्यांचे भाषणाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी 3 मिनिटाचा वेळ दिला जाईल. मी सर्व सहभागींना दिलेल्या वेळाच्या मर्यादाचे पालन करण्याची विनंती करते, अन्यथा ते होस्टद्वारे म्यूट होतील. प्रत्येकाने सर्व नियमांचे पालन करावे अशी माझी इच्छा आहे. आता मी 5 सहभागींची नावं घेईन आणि त्यांनी तयार व्हावे. पहिला ओमकार जाधव, दुसरा तेजस खांडले, नंतर जान्हवी पलकर, नंतर आकाश स्वामी आणि नंतर अर्चना मोरे. आता मी आमच्या पहिल्या सहभागीला बोलवून भाषण स्पर्धा सुरू करते. पहिला सहभागी आहे ओमकार जाधव. ओमकार जाधव. Yes. There is a famous line by former US President Franklin Roosevelt. We cannot always build a future for our youth, but we can always build a future for the youth. A very good evening to one and all respected principal, NSS program officer, student development officer, and all my dear friends. My name is Omka, and topic for my today's lecture is the changing mindset of our youth. Friends, India is one of the youngest population in the world, with around 62% of its population in the working age group, that is 15 to 59 years of age. Friends, the average age of the national population of India is 29 years, as against 40 years in USA, 46 years in Europe, and 47 years in Japan. This gives us a demographic dividend over other countries of the world. However, youth of today is becoming increasingly restless and is in the disparity and want to come out from the circles of poverty, uneducation, unemployment, and hunger, and other areas. Friends, only way to express the ideas and implement them is through politics. Conventionally, our youth have been asked to keep away from politics, but the today's youth, which are very well aware of the situation, are entering in the politics through different mediums like Akhil Bharatiya Vidyarthi Parishad, the Youth Parliament, are acting like a launchpad for youth to enter in the politics. Friends, our youth have been taking actively part in the national activities. A mass protest by our youth for the justice of Nirbhaya case, a mass protest by youth against corruption in Delhi are some of the prominent examples which show a strength of the youth. Friend, youth are able to face any consequences and causes in the which are altering the development of the nation. The youth are the active voters of the society and also are aware of their rights. Recently, the mass protest by students for the conduction of MPSC exams show the power of the youth. There is also issue of financial independence. Earlier, youth only used to take education. Nowadays, youth along with the education give importance to learning life skills such as learning coding and other things, which ultimately help in increasing their net worth.
Is there a network issue with Omkar Jadhav? Omkar Jadhav, are you having problem? If there is a problem, I ask Rutuja to let the other person start. त्यालाही थोडासा उत्साह येईल ऐकण्यासाठी. तर सर्वांनी उत्साहाने सहभागी होणे. तुमचा सहभाग म्हणजेच तुमचा विजय आहे. सर्वांना सर्टिफिकेट तर मिळणारच आहे. नंबर काय येतील किंवा नाही येतील, त्याची नंबर शेवटी तुम्ही त्या मुवमेंटला काय बोलला आहात आणि विषय जो कसा मांडला आहे तुम्ही, आणि विथ एक्झाम्पल्स एखादे इंग्लिशमध्ये असो किंवा मराठीमध्ये असो, ज्या भाषेवर तुमचं प्रभुत्व आहे त्या भाषेतून तुम्ही ते तुमची वक्तृत्व स्पर्धा सादर करा. आणि बोलत असताना शक्यतो जे गुण दिले जातात ते गुण तुमच्या मांडणी कशी आहे, विषय एकच असतो पण त्या विषयाची मांडणी तुम्ही कशी केली, त्याच्यामध्ये उदाहरण म्हणून तुम्ही काय दिले, त्याच्याबरोबर तुम्ही एखादी थोडीशी 2 ओळी 4 ओळी अशी सादर केली किंवा एखादी थोडीशी छोटीशी म्हणजे गोष्ट, आणि ती थोडक्यात मांडणी जो उत्तम पद्धतीने करेल त्याला नंबर मिळेल. पण नंबरसाठी तुम्ही वक्तृत्व स्पर्धेत भाग घेऊ नका. तर सर्वांना मी शुभेच्छा देतो. तुम्ही सहभागी झालेला आहात म्हणजे तुम्ही विजेते आहात आणि तुमचा सहभाग हाच विजय आहे हे पुन्हा मी सांगतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. थँक्यू सोमनाथ वाघमारे सर, NSS व्हॉलेंटियर. थँक्स टू ऑल ऑफ यू अँड विश यू ऑल द बेस्ट. धन्यवाद सर तुमचा मूल्यवान वेळ दिल्याबद्दल. आता मी दुसऱ्या सहभागीला आमंत्रित करते, तेजस खंडाले. तेजस खंडाले. Yes. Okay. Should I start? Yes. The mindset of the young ones in India is changing rapidly. Their radical thinking and rebellious nature
holds the potential to usher in a golden era the history of the great nation India has never seen. And I put forth this statement with great conviction because we have already seen this radical nature bear fruit in the form of the startup boom that we witnessed last year. The mindset that the Indian youth has adopted is newer, better, and more efficient than its predecessors. And it can be summed up in three simple points: more leaning towards capitalism, interest in STEM fields, and the ambition to take over the world. First and foremost, capitalism, or free market economy, as many like to call it. The young Indian understands the need of the hour, which is economic growth, and fast-paced economic growth if you want to stand amongst the great nations of the world. And even more so when you take into consideration the hostile neighbors that India has. And the answer to these hostile neighbors isn't military increase in spending of the military, isn't polarization. It is sheer economic might. And our grandparents and parents weren't knowledgeable enough to take this idea to the political level, but the young Indians are. Thanks to cheaper internet access, it has given us the ability to understand complex issues and make our own opinions based on relevant facts and, most importantly, data. Though the current politicians try to boil down every election campaigns to mere polarization and communal tactics, the young Indian desires more. They want infrastructure development that will supply chains. They want better education to pursue higher education, and they want an overall positive mindset towards business. But any startup or business needs one thing, and that is disruptive technologies. And that brings us to my next point, that is interest in STEM fields. The Indian teenager wants to pursue STEM fields or technology to lay down it in layman terms. New technology is always disruptive. And who better to usher in this new era than young Indians who have seen this disruption firsthand? We've seen the fall of big corporations just because they failed to adapt. A recent example of this can be summed up in the legendary investor Rakesh Jhunjhunwala's banal comments on Bitcoin. It was hilarious. The only way to find a solution to hard problems of the world is by understanding the nature of the universe, physics, maths, and most importantly, economics. We don't want to study to get jobs. We want to study to create a better world for our fellow Indians. Speaking of conquering the world, that brings us to my last point. That is the Indian youth's ambition to take over the world. Now, by taking over the world, I don't mean by snatching away territories from our neighbors. The young capitalist Indian wants to take over the world through the means of business or startups. The startups don't just want to have a stable nest in India and settle down. They want to go out and they want to take advantage of this globalized world. And with this, I conclude my chapter. And with this last sentence, I conclude my speech. This changing world and this changing mindset of the youth is at a critical point in history. As the population growth starts to dwindle away, the number of people working in the manufacturing jobs will start to dwindle away as well. And if we don't take advantage of this window of opportunity that we have, we won't get truly rich. So the youth of India has a massive responsibility on its shoulder. Thank you, Tejas Khandle. Next, Janvi Palkar. नमस्कार. तल्लख बुद्धिमत्ता असणारे आणि भारतीय संस्कृतीचे सखोल अभ्यासक स्वामी विवेकानंद यांचा 12 जानेवारी हा जन्मदिवस जागतिक युवक दिन म्हणून साजरा केला जातो. आज पुन्हा एकदा स्वामी विवेकानंद यांचे विचार नव्याने आत्मसात करताना त्यांच्या एक रचनात्मक समाज निर्मितीसाठी युवकांमध्ये मार्गदर्शन करण्याची गरज स्पष्ट होते. देशाचा विकास साधायचा असेल तर देशाची पाळंमुळं भक्कम असणं हे गरजेचं आहे. बदलत्या काळात प्रवाहाच्या दिशेने चालत असताना आपल्याला आपल्या आचरणातून, आपल्या कृतीतून देशाच्या विकासासाठी हातभार लावणं म्हणजे खऱ्या अर्थानं देशप्रेम. आणि हे केवळ बोलण्यापुरतीच नव्हे तर समोर आलेल्या आव्हानांना सामोरं जाऊन प्रचंड ऊर्जाशक्ती ठेवणारे तेजस्वी पुरुष म्हणजे स्वामी विवेकानंद. कामासाठी वेळ द्या, कारण ती यशाची किंमत आहे. विचारांसाठी वेळ द्या, कारण ते शक्तीचे स्वरूप आहे. वाचनासाठी वेळ द्या, कारण ते ज्ञानाचे प्रतीक आहे. आणि स्वतःसाठी वेळ द्या, कारण तुम्ही आहात तर जग आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे इतरांसाठी वेळ द्या, कारण जर ते नसतील तर तुमच्या असण्याला काहीच अर्थ नाही. हे स्वामी विवेकानंद यांचे विचार. स्वामी विवेकानंदांचा तरुणांच्या क्षमतेवर प्रगाढ विश्वास होता, कारण तरुणांचे सामर्थ्य हे स्वामी विवेकानंद जाणून होते. उठा, जागे व्हा आणि तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुमचे ध्येय तुम्हाला मिळत नाही. हा संदेश स्वामी विवेकानंद यांनी तरुणांमध्ये दिला. तारुण्याच्या काळात प्रचंड आव्हानांना सामोरं जाणारा तरुण हा जग बदलवण्याची ताकद स्वतःमध्ये ठेवतो हे स्वामी विवेकानंद जाणून होते. स्वामी विवेकानंदांचे विचार हे जीवनाची दिशा बदलवून टाकणारे आहेत व यशाचा मार्ग गवसण्यासाठी त्यांचे विचार हे महत्वाचे ठरतात.
आज संपूर्ण जग भारताकडे आशेने बघतं. का? कारण भारत हा संधींचा देश आहे. असंख्य संधी इथे वाट बघत असतात. भारताला तरुणांचा देश म्हणून संबोधलं जातं आणि जिथे तरुणाई असते ना, तिथे कसल्याच मर्यादा, बंधनं नसतात. आजच्या तरुणांमध्ये प्रचंड जोश आहे. फक्त त्याला गरज आहे ही आदर्श विचारांची व कुशल नेतृत्वाची. आजचा तरुण हा स्वतःला डिफरंट समजतो. आजचा तरुण याची मानसिकता ही ग्लोबल आहे. पण आजच्या तरुणाची मानसिकता ही ग्लोबल आहे. पण डोळे झाकून कोणालाही फॉलो करणं हे चुकीचं आहे. आजचा तरुण स्वतःला स्मार्ट समजतो. स्मार्ट असलंच पाहिजे, पण स्मार्टनेस आणि झगमगाट यातला फरकही त्याला ओळखता आला पाहिजे. आपल्याला जर आपले व्यक्तिमत्व फुलवायचे असेल तर केवळ पैसा, चांगले कपडे व ऐशोआरामाची जिंदगी ह्याच गोष्टी महत्वाच्या नसतात. तर त्याचबरोबर आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींवर विचार मंथन व त्यावर आपली ठाम अशी भूमिका व त्यावर आपले Janvi, you have been muted. Sorry, but your time limit is up. धन्यवाद जान्हवी. मी परत नियम रिपीट करते की सर्वांना मायक्रोफोन आणि कॅमेरा दोन्ही चालू ठेवायला पाहिजे. ठीक आहे, धन्यवाद जान्हवी. आता दुसरं आहे आकाश स्वामी. एक मिनिट, मी थोडं थांबव तिकडे. जे इतर महाविद्यालयातील जे सहभागी विद्यार्थी आहेत त्यांनी कृपया तुमचं महाविद्यालयाचं नाव देखील सांगावं, म्हणजे तुम्ही कुठल्या महाविद्यालयात इकडे पार्टिसिपेट करत आहात. आपले वाडिया कॉलेजचे विद्यार्थी जर त्यांनी देखील सांगावं तुमचं महाविद्यालय कोणतं आहे. धन्यवाद. सुरू करू सर. हॅलो. Yes, Akash, you can start. ओके सर, थँक्यू. नमस्कार. स्वपरिचित, मी स्वामी आकाश शिवशंकर, नवरोज वाडिया कॉलेज पुणे SYB या शाखेमध्ये शिकत आहे. विषय घेऊन आलेला आहे स्वामी विवेकानंद आणि आजचा युवक. सांगताना आनंद वाटतो. चलना है तुझे, उडना है तुझे, चलना है तुझे, उडना है तुझे, हौसला रख, आसमान छूना है तुझे, हौसला रख, आसमान छूना है तुझे, ये पृथ्वी तेरे हाथों के ऊपर है, ये पृथ्वी तेरे हाथों के ऊपर है, क्योंकि तू एक युवा है. अशा विचारधारेला प्रखर रूप देत असताना मला विचार मांडताना आनंद होतो. वयाच्या 25व्या वर्षी स्वामी विवेकानंदाने संन्यास प्राप्त त्याने केल्यानंतर वयाच्या 25व्या वर्षीपर्यंत त्याने आपले जीवन समाजासाठी अर्पण केले आणि त्या ठिकाणी समाजाला अर्पण करत असताना जगाची शक्ती काय असेल, जगाला प्रभुत्व नेतृत्व कोण देईल आणि जगामध्ये विकास घडवण्याची शक्ती कोठे असेल, तर त्यांचं एकच मात्र बोट त्यांच्याकडे वळला, ते म्हणजे आपण युवक. सांगताना आनंद होतो. युवकाबद्दल स्वामी विवेकानंदांनी 5 तत्व सांगितलेले. चेहऱ्यावरती तेज असायला हवं, मनामध्ये शक्ती असायला पाहिजे आणि बळकटामध्ये मनगटामध्ये ताकद असायला हवे आणि सिंहासारखी गर्जना असायला हवी. म्हणून सांगतो, चेहऱ्यावरती तेज असणं का म्हटलं? शिकागोच्या परिषदेमध्ये स्वामी विवेकानंदाने ज्यावेळेस आपले भाषण मांडण्यासाठी सुरुवात केलेली होती, त्यावेळेस आणि गजेन त्यांना म्हणतात की जणू आम्ही त्या ठिकाणी भाषण करत असताना जणू आम्हाला पूर्वेकडून उगवणारा सूर्य शिकागोच्या परिषदेमध्ये आल्यासारखा आम्हाला दिसतो, तसा तेज माझ्या स्वामी विवेकानंद चेहऱ्यावरती होता. म्हणून तोच तेज आम्हाला आमच्या युगामध्ये पाहण्यासाठी स्वामी विवेकानंदांनी म्हटलेले आहे की तेजाचे अनुसरण आपण करायला हवं. देहामध्ये शक्ती असायला हवी, देहाने नाशवंत नको. देह जर शक्ती असेल तर त्या ठिकाणी देहाने निर्माण केलेलं प्रत्येक यश आपण मिळू शकतो. हे स्वामी विवेकानंदाने आपल्या युवकाला एक आव्हान दिलेलं होतं. स्वामी विवेकानंद म्हणले, ज्यांच्या मनगटामध्ये शक्ती आहे तो जगाचा उद्धार आणि जीर्णोद्धार करू शकतो. म्हणून स्वामी विवेकानंद म्हणतात, ज्यांच्या नसामध्ये पोलाद आणि ज्यांच्या स्नायूमध्ये लोखंड असेल ते युवक मला द्या आणि असे 100 युवक मला द्या, ज्या 100 युवकातून मी पूर्ण माझ्या भारत देशाची असो या जागतिक क्रांती घडवण्याची शक्ती फक्त माझ्या युवकामध्ये असतात. पण आमचे आज युवक 25व्या वर्षीमध्ये आम्हाला ते दिसत नाहीत. शिक्षण क्षेत्रापासून वंचित काय दिसतात, पण त्यांचं ते तत्व आपण वापरायला हवं, ज्याने 25 वर्षामध्ये अखंड स्वप्न पाहिलेलं होतं. आणि बुद्धीची चिकित्सा करताना म्हणतात, युवकांच्या बुद्धीमध्ये विवेक असायला हवं. विवेकानुसारच आपण विवेकानंद घडू शकतो.
असे मला वाटते. म्हणून स्वामी विवेकानंद म्हणतात तोच एक आदर्श युवा असेल ज्यांच्याकडे या शक्ती सर्व असामान्य शक्ती ज्यांच्या रूपामध्ये असते त्या ठिकाणी ते असामान्य लोक त्या ठिकाणी म्हणतात. स्वामी विवेकानंदचं एक सुंदर वाक्य आहे, सांगताना आनंद होतो. स्वामी विवेकानंद म्हणतात स्ट्रेंथ इज लाईव्ह बट त्या ठिकाणी असं म्हणावंसं वाटतं स्ट्रेंथ इज लाईव्ह बट विकनेस इज डेड. म्हणताना आनंद वाटतं, त्या ठिकाणी सांगताना पण सुद्धा आनंद होतो की त्या ठिकाणी हे जे शक्ती आहे ते आपलं बल आहे. आणि शेवटी त्या ठिकाणी सांगावं असं वाटतं की ज्या ठिकाणी आपलं विकनेस आहे त्या ठिकाणी आपला मृत्यू आहे. म्हणून म्हणतो जगाला सामर्थ्यवान व्हायचं असेल, जगाला जर समृद्ध बनायचं असेल तर आजच्या युवकानं एक पाऊल पुढे टाकायला हवं आणि आपला मार्ग विकासाच्या चलनाकडे जायला हवं. आणि एक दिवस अशी क्रांती घडून येईल, एक दिवस असं घडण्यात येईल की हे भारत असो या पृथ्वी असो या विश्वामध्ये कुणाची शक्ती असेल तर तारुण्य अवस्थेची असेल. स्वामी विवेक धन्यवाद आकाश स्वामी. नंतर मी बोलवते अर्चना मोरेला. अर्चना मोरे. टाइम दिलेला आहे ते सगळ्यांनी नोट करा. 3 मिनिटांमध्ये कन्क्लूड करायचं, तुमचा शेवट झाला पाहिजे. म्हणजे नंतर अर्चना मोरे आहे मीटिंग मध्ये. अर्चना मोरे. ओके. नेक्स्ट नंतरचे मी सगळे 5 सहभागींची नाव घेते. त्यांनी तयार व्हावे. सिद्धी जोशी, ऋषिकेश अलाटे, लाविशा खरेजा, सत्यम कुंभकरण, सेजल कुडेकर. सिद्धी जोशी आहे का? हो आहे. एकच मिनिट. वो अपने देश को एक ऐसे नए युग में तब्दील करें जहां पे उन्हें सारे के सारे जन्म, धर्म, प्रांत, सारे के जितने भी लोग
हैं वो सारे एक साथ रह सके। और आज की हमारी नौ पीढ़ी क्या करती है, कहीं कोई धुआं उड़ाए, कोई नशों में है, पर बस अगर इतना हम कोशिश भी करें कि उनके कुछ वचनों पर हम चले तो भारत आज जो है उससे कई ज्यादा बेहतर होगा। तो मैं अपने इस शब्दावली को ये कहकर रोकना चाहूंगी कि हमारा भारत एक बहुत ज्यादा श्रीमंत ऐसे संस्कृति का है और हम वो संस्कृति खो नहीं सकते। धन्यवाद। थँक यू सिद्धी जोशी. आता नंतर आहे ऋषिकेश अलाटे. येस, नमस्कार. मी ऋषिकेश आलाटे, फर्स्ट इयर कॉम्प्युटर सायन्स वाडिया कॉलेजचा विद्यार्थी. आज तुमच्यासमोर युवकांची बदलती मानसिकता ह्याच्यावर काही बोलू इच्छितो. आजकालच्या वर्तमानातील युगांमध्ये दोन घटक आहेत, एक तर सकारात्मक आणि नकारात्मक. यातल्या सकारात्मक गोष्टी म्हणजे आजकालचा युवक हा करिअर ओरिएंटेड आहे, ते सेटलमेंटकडे जास्त भर असतो त्यांचा आणि शैक्षणिकदृष्ट्याही ते सगळे साक्षर आहेत. आणि शिक्षण नसेल तरी पण ते काही ना काहीतरी करून स्वतःचा उदरनिर्वाह करू शकतात, एवढी त्यांच्यात क्षमता आहे. इंटरनेटचा वापर करून आजकालचा युवा हा नवनवीन गोष्टी शिकत आहे आणि हेल्थकडे पण त्यांचं जास्त लक्ष आहे. पण जशा नाण्याला दोन बाजू असतात तसंच काही नकारात्मक गोष्टी आपण आजकाल बघतो. आजकालच्या युगात स्पर्धा खूप वाढली आहे युवकांमध्ये आणि द्वेष, मत्सर हे सगळ्या गोष्टी वाढल्या आहेत. अहंकारी बनत चाललेत युवा. पण असं नाही, ह्यात पण आपण बदल करणे गरजेचं आहे. त्यानंतर सोशल मीडियावर म्हणजे सोशल मीडियावर किती मित्र आहेत हे बघण्यापेक्षा खऱ्या आयुष्यात आपल्याकडे किती मित्र किंवा चांगली लोक शिल्लक आहेत ह्याच्याकडे लक्ष देणं आज गरजेचं झाले आहे. तर आपल्या भारतात जवळजवळ 62% हा युवकांचा वर्ग आहे आणि जर आपण बदल घडवायचा ठरवला तर नक्कीच देशाला आपण अजून एका चांगल्या उंचीवर नेऊन ठेवू शकतो. तर ह्यामध्ये आपण स्वतः सुधारलो की विकास कसा करता येईल याकडे लक्ष द्यायला हवे. देशाला आपण काय देऊ शकतो त्याच्याकडे जास्त आपण बघायला हवं. फक्त टॅक्स भरूनच नाही तर अजूनही आपण काय काय बऱ्याच गोष्टी करू शकतो देशासाठी. युवकांनी लिडरशिप क्वालिटीज आहेत, बऱ्याच जणांकडे असतात. त्यांनी पॉलिटिक्समध्ये जाण्यासाठी घाबरू नये तर उलट जावं. आणि हे पबजी सारखे वगैरे गेम मी खेळत नाही, पण पबजी सारखे वगैरे गेम खेळण्यापेक्षा खऱ्या बॅटल ग्राउंड मध्ये उतरून देशासाठी कसा आपला स्वतःचा उपयोग होईल याकडे लक्ष द्यायला हवं. आणि UPSC सारख्या परीक्षा म्हणा ह्या सगळ्या देऊन युवक आजकाल चांगलं भवितव्य घडवू शकतो, स्वतःचं आणि देशाचं पण. आणि आजकालच्या ह्या युगामध्ये मेंटल हेल्थ पण खूप महत्वाची आहे. तर प्रत्येकाला मेंटल हेल्थकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर आत्मपरीक्षण करणंही खूप गरजेचं आहे. आणि ह्याचबरोबर आपण स्वामी विवेकानंद आणि डॉक्टर APJ अब्दुल कलाम व इतर महान व्यक्तींचं स्वप्न पूर्ण करू शकतो. आणि ह्या सगळ्याची सुरुवात मी माझ्यापासून करून अशी ग्वाही देऊन मी माझं भाषण समाप्त करतो. धन्यवाद. थँक्यू ऋषिकेश अलाटे. नंतर आहे लाविशा खरेजा. Hello and good evening to everybody present here. I, Lavisha Chareja from the Nowrosjee Wadia College Computer Science Department would like to express a few thoughts on the topic of Swami Vivekananda's message to the youth. Swami Vivekananda is one of the greatest spiritual leaders of all times. He achieved his entire life. He's achieved in his lifespan of 39 years, or millions cannot achieve in their entire lifetime. Vivekananda is not just a name, it's a philosophy which has the ability to make a revolution in young mindsets even today. Though they were registered by him more than 100 years ago. In words of Pandit Jawaharlal Nehru, if you read Vivekananda's writings and speeches, they are not old. They are fresh and relevant even today. I think the younger generation will take advantage of this fountain of wisdom, of fire. On this note, I would like to quote Swami Vivekananda's words that have inspired me. All power is within you. You can do anything and everything. Do not believe that you are weak. Do not believe that you are half-crazy lunatics. You can do anything and everything without the guidance of anyone. Express the divinity within you. He was of the great opinion that
Great things are achieved through mighty obstacles. It is the constant struggle against the nature and not conformity to nature what makes a man what he is. He said, failures are a part of life. If you don't fail, you don't learn. If you don't learn, you'll never change. I can and I will is not just a proclamation. Rutuja, you can move on to the next participant. थँक्यू लाविशा खरेजा. नेक्स्ट आहे सत्यम कुंभकरण. सत्यम सत्यम आहे का? ठीक आहे. सेजल पुणेकर. सेजल पुणेकर. ठीक आहे. मी आता दुसऱ्या 5 सहभागींची नाव घेते. त्यांनी तयार राहावे. रुचिरा हलवलकर, प्रणव जगताप, पद्मा चिमरा, तेजस वेंदेशकर, राजगुरु वालके, राजगौरी वालके. नेक्स्ट आहे रुचिरा हलवलकर. रुचिरा हलवलकर. हो. मी थोड्या वेळानंतर जर भाषण दिलं तर चालेल का? एका किंवा दुसऱ्या पार्टिसिपेंट नंतर. आय एम सो सॉरी, ऍक्च्युली थोडा इश्यू आहे जस्ट नेटवर्कचा. सो प्लीज मी तो मॅनेज करते आणि थोड्या वेळानंतर बोलते, चालेल का? ओके रुचिरा. ओके. आणि प्रणव जगताप. ठीक आहे. पद्मा चिमरा. Yes, I'm here. ठीक आहे. ओके. पद्मा चिमरा स्टार्ट. Should I start? Yes, start. Preventing the conflicts of tomorrow means changing the mindset of the youth today. Good afternoon, one and all present here. Today, I, Padma Ghemra from Christ College, Pune, is delighted to have been given the opportunity to share my thoughts on the Sorry topic. to interrupt you, but your camera is turned off. So please turn on your camera. No, it's on only. Okay. Now it's on. Now it's on. Yes. Okay. So, can I start from the beginning? Again, it's Yes. off. Yes, Padma, you can start from the beginning. Changing the mindset of the youth, preventing the conflicts of tomorrow means changing the mindset of the youth today. Good afternoon, one and all present here. Today, I, Padma Ghemra from Christ College, Pune, is delighted to have been given the opportunity to speak on the topic, the mindset of the youth, the changing mindset of the youth today. Also evolve as ages go on. The mindset of the generation also changes. For example, what is considered normal or right today might be a taboo for the older people. Padma, you can relax. It is not a big deal. So relax a bit, and you can speak. You can speak your heart out. There is no restriction that you have to speak what you have learned.
So relax and then you can speak up. So, can I speak after some time? Okay, Padma, no problem. No problem. Yes. Sure. Okay. Thank you, Padma Gimra. Next is Tejas Vendeshkar. Tejas Yes. Vendeshkar? Yes. Speak. You can speak. Good afternoon. My name is Tejas Vendeskar and I am from Christ College. I am going to speak on the topic, the changing mindset of the young generation. The youth is a very important phase in everyone's life. It is the time when people find their true personality. It is also the time when the young minds are very malleable. At that point of time, many seek help from others to find their personality, but others at the same time do it on their own. Now, history is a great example of how the external factors influence a person's personality. Before the 1947, the youth in India was focused on freedom struggle. But as India got its independence, the youth shifted its focus on nation building, as India was a very young nation at that time. As in the following decades, it so happened that India faced external aggression, and so the youth changed its focus from national security and also towards making India a better place. As India emerged into the 21st century, there were newer challenges that were faced by the young generation. These included global warming and a threat to the world peace. There were many other problems which still persisted, which were from the 20th century, and the youth took it as their duty to mend all these problems. So, the adaptable mindset of youth has brought many achievements to them. In today's world, it is very important to have a versatile mindset. Never before have there been so many young entrepreneurs, young social activists, world leaders, and many others who are so successful in their fields just because there has been a versatile and adaptable mindset of the youth. The youth has played an important role in nation building and has made India from a poor nation to one of the strongest economies in the world. Now, as I conclude, I would like to say that the youth is like a bird trapped in a bird cage. It can only sing if it is given freedom. Thank you. Thank you, Tejas Vendeshkar. Next is Raj Gauri Walke. Raj Gauri Walke? हाँ ठीक, speak. Good afternoon, one and all present here. My name is Raj Gauri Wadia, and I have chosen the topic Swami Vivekanand's message to the youth. So, January 12th, celebrated as National Youth Day, which is also birth anniversary of Swami Vivekanand. Swami Vivekanand said, "Whatever you think, you will be. If you are weak, you will be weak. If you are strong, then you will be Swami Vivekanand." So, in 1893, when the first Parliament of Religious was held in Chicago, then Swami Vivekanand gave a mesmerizing speech. He started his speech with the words, "As brothers and sisters of America." By hearing this only, the people over there were surprised. And you would love to hear that about 7,000 people over there stood up and gave an applause to the speech. So I would like to share a story with you about Swami Vivekanand, which is a message for the youth. So Swami Vivekanand was standing at a bank of a river and he wanted to cross the river. So a sadhu came and asked, "Are you Swami Vivekanand?" He said, Swami Vivekanand ji said, "Yes." The sadhu said, "What are you doing here?" Then Swami Vivekanand ji said, I'm waiting for the boat."
The sadhu said, "Let me show you how to cross the river." The sadhu walked on water and came back to Swamiji and asked, "See how much power I have, how much talent I have. I can walk on water." So the sadhu said, "Then also people don't remember me. People don't see me as their inspiration. And how do they see you as their inspiration? You don't have such powers also." Then Swamiji laughed and asked, "How many years did it took you to build this talent?" The sadhu replied, "It took about 10 years. Till then the boat came and see, you are the creator of your destiny." Thank you. थँक्यू राजगौरी वालके. आता मी 5 सहभागींची नावं घेईन आणि त्यांनी तयार राहावे. साई देसाई, वात्सल जोशी, वैष्णवी चव्हाण, पल्लवी शिंदे आणि अनुष्का सोनवणे. साई देसाई. Hello. साई देसाई. Yeah. Can I start? Yes. Start. Good afternoon, everyone. Good afternoon, everyone. I'm Sai Desai of SYBSE Nowrosjee Wadia College. Today, I'm going to talk about changing mindset of the youth. A mindset is something that people believe in themselves. It is rapidly changing thing among the youth. We can see a very vast difference in our young generation compared to our earlier generation. Internet is one of the most important thing for youth, and it is very difficult for them to live without it. Why is internet so popular? It is popular because of social media. A post can change a perspective of young one, and the change perspective changes the mindset. A post influences the youth which indirectly changes the mindset. Nowadays, youth is taking a lot of things casually. A casual approach is done with the serious things. They are getting lavish lifestyle, which makes them less worry and about their career. When we look at our grandparents, they have worked very hard to achieve what they have achieved till now, because their mindset was to earn money. But when we compare them with ourselves, we really don't work that hard to achieve anything. We get a lavish lifestyle from our parents and grandparents, and we enjoy that. And we think this is life. But no, this is not the life. Then comes a phase when we have to work for sorry. There comes a phase when they have to work and want to work, but can't work under anyone's hand. So they have to start their own business, independent business. Nowadays, due to COVID, work from home has been started. Our working youth has adopted the change, and the mindset has changed about working. They think whatever work we do while sitting in office and while sitting at home pays us same per day. Then why not sitting at home and doing that job, making it as a new style? There is freelancing mindset created when you go ahead and support individual business like homemade bakery, article writing, online tuition, etc. The mindset of the youth from very casual approach to something productive in life. I think we should start motivating kids to look at the situation through different perspective. As earlier said, change perspective changes mindset. A life is more important than money, and I think everyone should understand this. Motivating young ones to look at everything positively without thinking of themselves first, think about others is a great change. In the world we name is our, in the world where no one is our, humanity is ours. Protect the humanity. Thank you. थँक्यू साई देसाई. नेक्स्ट आहे वात्सल जोशी. वात्सल जोशी. Yes. My name is Vatsal Joshi. Good evening, everyone. Today's my topic is Swami Vivekanand's message to the youth. Arise, awake, and stop not till the goal is achieved.
Swami Vivekananda popularized this slogan in the 19th century. This message of his has given encouragement to the world to shake off the sloth and laziness and work towards their Atya goal. He fostered new enthusiasm for progress among the country, so much that the whole country celebrated his birth anniversary as the National Youth Day. One of the India's most important resource is the youth. Every fifth young person in the world is an Indian. Given the current state of our country, his teachings are the most relevant today. Swami Vivekananda has sent a message from Osaka, Japan to the youth of the country. He said he wanted youth to train themselves to serve the humanity. What he wanted from the youth were muscles of steel and muscles of iron and nerves of steel. His mantra for youth is evergreen. He said, until you cannot trust yourself, you cannot trust God. He went to see that youth should use their energy in the right direction. Swamiji used to say that to think of ourselves as weak is our greatest sin. Curious instinct and polite behavior are very important for making steady progress in life. Swamiji also motivates the youth to continue doing karma and instead of becoming conscious about and running away from the circumstances, he also gave the famous 3H formula, that is head to think, heart to feel, and hand to work. Many people are excellent in thinking, but they do not have feeling. These people are selfish and rational. Then there are people who can feel and not think. They become emotional and start complaining and even commit suicide. Then there are people who can think and feel, but they don't do anything, and that is the problem. Last but certainly not the least, this statement of Swamiji, formula is the best formula for success. He said that make a thought and live that thought, dream it, and always think about that thought. Let every part of your muscles, brain, and nerves be immersed in that thought, that you don't think of anything else. This is the way to succeed. And concluding my speech, the teachings of Swami Vivekananda are helpful in giving a meaningful purpose and direction to the life of the youth. Thank you. Thank you. Next, I have Vaishnavi Chavan. Vaishnavi Chavan? Yes. माननीय प्राचार्य आणि माझ्या मित्रमैत्रिणी, मला तुम्हाला नमस्ते. आपला भारत देश स्वच्छ आणि स्वस्थ कसा राहावा आणि यामध्ये आपल्यासारख्या युवकांची काय भूमिका आहे याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगू इच्छिते की आपला भारत देश 168व्या क्रमांकावर येतो स्वच्छतेबाबतीत, तेही 180 देशांमध्ये. मग आता बघा, आपला भारत देश 180 देशांमध्ये फक्त 168व्या क्रमांकावर आहे. तर मग आपल्याला आपले योगदान देण्याची आज खूप गरज आहे. मागे 2 ऑक्टोबर 2014 रोजी आपले पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांनी स्वच्छ भारत अभियान सुरू केलं होतं गांधीजींच्या 145व्या जयंतीनिमित्त. पण 2020 मध्येही भारत देश 168व्या क्रमांकावर आहे. मग बदल काय घडला? यात चुकी कुणाची आहे? यात आपल्यासारख्या लोकांची चुकी आहे, जे लोक स्वच्छतेचे महत्त्व जाणत नाही. स्वच्छतेचे महत्त्व हे फक्त यासाठीच नाही की आपला भारत देश आंतरराष्ट्रीय पातळीवर पुढे जाईल किंवा काय, पण आपल्या आरोग्याची काळजी देखील स्वच्छतेवर अवलंबून आहे. अन्न, वस्त्र, निवारा या आपल्या मूलभूत गरजा आहेत असे आपण मानतो. त्यामध्येच शिक्षण आणि आरोग्य या देखील आपल्या मूलभूत गरजा आहेत. मग आरोग्य जर आपली मूलभूत गरज असेल तर आपले आरोग्य निरोगी राहण्यासाठी स्वच्छता हा एक महत्वाचा मुद्दा उभा राहतो. स्वच्छता आणि आरोग्य हे एकाच नाण्याच्या 2 बाजू आहेत. सो आपल्यापासून जर आपण सुरुवात केली तर प्रत्येक गल्लींमध्ये किंवा प्रत्येक शहरामध्ये स्वच्छता निर्माण व्हायला मदत होईल. आपण आता पाहतो, आपण कुठे बाहेर गेलो तर काही खायला विकत घेऊन जे काही कागद असेल ते आपण रस्त्यावर टाकून देतो. त्याऐवजी ते जर आपण सार्वजनिक कचरा पेटीत टाकलं किंवा आपल्या बॅगमध्ये घेऊन आल्यावर घरी टाकलं तर स्वच्छता होण्यास मदत होईल. मला माहिती ही खूप छोटी गोष्ट आहे. या गोष्टी तुम्ही याआधी भरपूर वेळा ऐकल्या आहेत. आपण शाळेमध्ये पण स्वच्छता अभियान राबवायचो 2 ऑक्टोबर रोजी, पण त्यावेळेस आपल्याला त्याबद्दल महत्त्व नव्हतं.
आपण म्हणायचो काय रस्त्यावरचा कचरा उचलायला लावतायत. पण अशा गोष्टींमुळे आपल्यापेक्षा लहान लोकही आपल्याला बघून काही शिकतात आणि स्वच्छतेचा प्रसार होण्यास मदत होते. मागे एक आमिर खानची जाहिरात आपण पाहत होतो, शम की ताज. जे लोक रस्त्यावर फिरून किंवा पर्यटक जे काही होते ते कचरा टाकत होते कारमधून. तर आमिर खानने अशी जाहिरात काढली होती की शम का ताज म्हणून त्यांच्या डोक्यावर टोपी द्यायची. या जाहिराती कशासाठी? आपल्यासारख्या लोकांनी त्या जाहिराती बघून त्यातून काहीतरी शिकून ते पुढं त्याचा प्रसार केला पाहिजे म्हणून या जाहिराती आहेत. Text me. हेलो देवांशु, बोलो. हाँ बोलो. क्या क्या हुआ? नहीं, इट्स ओके, लीव इट. It's okay, no problem.
over in the days of colonialism. Swamiji's teachings are relevant even more so in today's world and continue to inspire thousands of people around the globe. We are ever so grateful for the evergreen wisdom that he inflicted upon us. I would like to end this speech by saying Swami Vivekananda's words that impacted me the most. Arise, awake, and stop not till the goal is reached. Thank you. Thank you, Riddhi Tumale. Next is Namrata Durgure. Am I audible and visible? Yes. Okay. Good afternoon, everyone. Take risk in your life. If you win, you can lead. If you not, you can guide. According to Swami Vivekananda ji, education is not the amount of information that they put into your mind. One must have man-making, life-making, and self-building ability. Assessment of ideas. If you have any 5 ideas of assimilation and you made them your life, you are more educated than a person who thoroughly read a whole books of library by deeply. My heartiest greeting to the honorable chief, respected principal sir, beloved teacher, and my dear friends. Myself, Namrata Durgade. Today I am here to speak about a greatest spiritual leader of our country, that is Swami Vivekananda ji. We call them Swami Vivekananda, the powerhouse of energy, resolution, spirit, and self-independent, self-confident. According when Swami Vivekananda ji sowed a seed of self-respect, as well as he taught Indian peoples to love for their nation, as well as he told them the value of independence. Swami Vivekananda ji's real name is Narendra Datta. He was born on 12th of January 1863 in Calcutta. His father's name is Vishwanath Datta. He was a attorney lawyer in a high court. Swami Vivekananda ji is belonging from a very highly educated family. He was a great gifted child because of his thinking, his knowledge, as well as his willpower. Swami Vivekananda ji's mother name is Bhuvaneshwari Devi. He is a devout housewife, but he played a very important role in developing and designing the shape of Swami Vivekananda ji's thinking as well as his personality. At very young age, Swami Vivekananda ji used to meditate for a long time. Swami Vivekananda done a very greatest achievement that he shown whole the world he realized whole the world the real power of our country, that is India. Talking about further, he has very great knowledge of Vedas as well as he is the greatest man in the history of India. Talking about Swami Vivekananda's life and not considering his guru is not good thing. Swami Vivekananda's guru is Ramakrishna Paramahamsa. Ramakrishna Paramahamsa was an unmatched guru of Swami Vivekananda. Was a wonderful discipline and a guru. He said that guru used to win the heart and guru used to live in heart. Swami Vivekananda ji, at the time of era when the India is a slave of Britishers, he addressed youth of our country that arise, awake, and stop not until the goal is achieved. At the time when there is a first parliament of religion was held in Chicago, Swami Vivekananda ji given a speech by starting his speech as "My dear brother and sisters of America," and surprisingly, the 7,000 people were listening this speech stood up at the instant and apologized him for the next 2 minutes. So Swami Vivekananda ji is a very victorious personality. Talking about sorry, Namrata, your time limit is up. We had to mute you. Thank you, Namrata Durgude. Next is Ruchira Halwalkar. मी नवरोजी वाडिया कॉलेजची विद्यार्थिनी. इथे उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. माझ्या मते तरुणाईचे खरे प्रेरणास्थान विचाराल तर ते म्हणजे फक्त आणि फक्त स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंदांचे एक मित्र प्रियनाथ त्यांनी त्यांना एकदा प्रश्न केला की स्वामी तुमच्या मते सर्वात हुशार व्यक्ती कोण? तर तेव्हा स्वामी म्हणाले की स्वतःचे ज्ञान आणि कौशल्य यांचा वापर स्वतःबरोबरच स्वतःच्या प्रगतीसाठी आणि स्वतःच्या देशाच्या प्रगतीसाठी जो करेल तो खरा मनुष्य, तो खरा ज्ञानी मनुष्य.
मला इथे एक किस्सा सांगायला आवडेल स्वामींचा. स्वामी विवेकानंद जेव्हा इंग्लंडला गेलेले तेव्हा इंग्लंडहून परत येते वेळी त्यांनी 2 सभा आयोजित केलेल्या. तर त्या सभेमध्ये काही व्यक्त्यांनी त्यांना विचारलं की 3.5 वर्ष या सुधारलेल्या जगामध्ये तुम्ही राहिलात, आता परत जाताना तुम्हाला तुमच्या भूमीविषयी तेवढंच आकर्षण वाटेल का? तर तेव्हा त्या सभेमध्ये उत्तरादाखल भाषणामध्ये ते असं म्हणाले की द सॉइल ऑफ इंडिया इज द हायेस्ट अबेन टू मी. इथे येण्यापूर्वी मला भारत प्रिय होताच, पण आता मी परत जाताना भारताच्या किनाऱ्यावरची धूळ सुद्धा मला स्वर्गासमान वाटते. म्हणजेच स्वतःच्या देशाविषयीची त्यांची भावना शेवटपर्यंत जाज्वल्य आहे. आणि म्हणायला गेलं तर आत्ताच्या सध्याच्या युवक पिढीचं म्हणायला गेलं, तरुणाईचं म्हणायला गेलं तर ती निश्चितच उत्साही आहे. परंतु पुष्कळदा असंही वाटतं आजची तरुणाई विधायक कार्यासाठी का बरं दिसून येत, का पुढे येत नाही. कधीतरी आम्हाला आठवण होते की आपला भारत देश तरुणाचा देश म्हणून गणला जातो. मग तरुण भारत तरुणांप्रमाणे का बरं वागत नसावं? पवित्र कार्य असणाऱ्या मतदानासारख्या हक्कावर त्यांचा निरुत्साह दिसून येतो. मतदान न करता ते वाया घालवणारे मतदार आणि मत विकून त्यांचा बाजार करणारे मतदार या 2 श्रेणीतील मुळी युवक वाटतच नाहीत. मतदानाच्या दिवशी सुट्टी असल्यामुळे असंख्य तरुण मतदान न करता एखाद्या सुंदर पर्यटन स्थळी फिरायला जातात. मान्य आहे की तरुण म्हटल्यावर खेळण्या बागडण्याचे दिवस असतातच, पण मग नंतर निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीला अयोग्य ठरवण्याचा अधिकार त्यांना कोणी दिला? त्यामुळेच इथे आठवण होते ती ज्येष्ठ गांधीवादी नेते नेल्सन मंडेला यांची. ते म्हणतात की जी लढाई तुम्ही लढतच नाही ती लढण्याआधीच तुम्ही हरलेले असतात. आज आम्हाला संपत्ती नको, विवेक दे असे म्हणणारे तरुण संख्येने खूपच कमी मिळतात. मुळी म्हणायला गेलं तर इच्छाच कोणामध्ये उरलेली नाही. त्यामुळेच बदल घडवायचा असेल तर तो आधी स्वतःपासून घडायला. म्हणूनच तरुणाच्या बाबतीत चेंज इज द एव्हिडन्स ऑफ लाईफ. यू नीड टू चेंज टू मेक समथिंग स्ट्रेंथ हे व्हायलाच हवं. स्वामी विवेकानंदांनी त्यांच्या खूप साऱ्या व्याख्यानांमध्ये असं सुद्धा म्हटलंय की भारतीयांच्या अधोगतीची कारण त्यांच्या स्वभाव दोषात शोधावी लागतील आणि जोपर्यंत हे स्वभाव दोष दूर होत नाहीत ना तोपर्यंत भारताची उन्नती कोणीही घडवू शकणार नाही. स्वामी विवेकानंदांना अभिप्रेत असलेला युवक कसा असावा? ते म्हणतात, मला असे युवक हवेत जे मनाने कणखर, शक्ती संपन्न, विचार प्रभावी, संस्कारक्षम, राष्ट्राप्रती समाजाप्रती नितांत प्रेम करणारे, जे माझ्या राष्ट्राला माझ्या समाजाला त्या उत्तुंग शिखरावर असेल. म्हणूनच प्रत्येक कामाला जेव्हा देशसेवेचे अधिष्ठान लागतं ना तेव्हा आपल्या नकळतपणे त्या कामाला अधिक व्यापक स्वरूप मिळतं. युवकांनी खूप कष्ट करण्याची गरज आहे असं स्वामी नेहमी म्हणायचे आणि अनेक स्वातंत्र्यवीरांनी सुद्धा म्हटलं. मला एक गोष्ट सांगावीशी वाटते जी स्वामी विवेकानंद नेहमी म्हणायचे. त्यांनी म्हटली ही गोष्ट, अराइज, अवेक अँड नॉट स्टॉप टिल द गोल इज रिच्ड. म्हणजेच उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका. युवकांना जगण्याची उर्मी देणाऱ्या, लढण्याची प्रेरणा देणाऱ्या विचारांचे स्मरण स्वामी विवेकानंदांनी वारंवार प्रत्येक क्षणी करून दिले. म्हणूनच आजच्या युवकाने माझ्या मते आजच्या युवकाने स्वामी विवेकानंदांचे विचार आत्मसात करायलाच हवे. धन्यवाद. धन्यवाद रुची हलवलकर. प्रत्येक सहभागीचं भाषण अतिशय माहितीपूर्ण होते. मला आशा आहे की इथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाला प्रेरणा मिळाली असेल. आता मी माझी सहकारी नेहाला आभार मानण्यासाठी आमंत्रित करते. धन्यवाद ऋतुजा, मला बोलून खूप आभार. तर मित्रांनो, आजच्या कार्यक्रमाचा शेवटचा पण महत्वाच्या अशा अंगाकडे म्हणजेच आभार प्रदर्शनाकडे नेहा आपल्या या आजच्या या कार्यक्रमासाठी परीक्षक असणारे बोरकर सरांना एक रेफरल कमेंट्स द्यावी अशी सरांना विनंती करतो. त्याशिवाय हा कार्यक्रम समाप्त करणं उचित नाही राहणार. चालेल सर. सर, मी बोरकर सरांना विनंती करतो त्यांनी 2 शब्द बोलून या कार्यक्रमाची संपन्नता जाहीर करावी. सगळे स्पर्धक झाले का? म्हणजे काय कोणी राहिले नाही ना? ती मुलगी एक नाही सर, सगळे झाले. तिचं
हो सर. सर पद्माच होती. आकाश आकाश आहे. आकाश इच्छुक आहे आणि त्याला संधी आपण दिलेली नाही असं आहे का कोणी? देवांशू? नो सर. असतील ऑन द स्पॉट बोलायला. माझा आवाज येतोय का? सर तुमचा आवाज खूप कमी येतोय सर. आता येतोय का? आवाज येतोय व्यवस्थित? हॅलो? नाही सर व्यवस्थित. एक मिनिट. ओके सर. सेटिंग चेंज करतो मी. हॅलो? हा देवांशू? येस सर. येतोय ना? येस सर. येस सर. तर सर्वांना संधी दिली. आपलं वक्तृत्व इथं सादर केलेलं आहे. बरोबर देवांशू? कोण राहिलेलं नाही ना आता? नाही सर. ओके ओके ठीक आहे. अतिशय उत्तम पद्धतीने आयोजकांनी NSS चे जे व्हॉलेंटियर आहेत यांनी उत्तम पद्धतीने हा कार्यक्रम पुढे घेतला. तर आता मी ऑलरेडी बोललेलो आहे. तर सरांनी मला थोडस आयडिया दिली होती की तुम्ही परीक्षक असं मी दिलगिरी व्यक्त करतो. सुरुवातीचे 1, 2, 3 मला वाटतं मी सुरुवात केली. पहिला स्टुडंट जो होता तो ओमकार जाधव, त्याच्यापासून सुरुवात केली. पण त्याच्या अगोदर किती स्पर्धक झाले होते? नाही सर, तो पहिलाच होता. अच्छा ओके. म्हणजे पहिल्या स्पर्धकापासून मी या ठिकाणी परीक्षा आणि टोटल 20 स्पर्धक सहभागी आहेत का? हो सर. 25. 25 होते, 20 प्रेझेंट. हा 20. अच्छा 20 स्पर्धक. तर 20 स्पर्धकांचे सर्वांचं मी अगदी मन लावून भाषण ऐकलं आणि सर्वांमध्ये एक उत्कृष्ट वक्ता दडलेला आहे. तर सर्वांनी म्हणजे आता हे विजेता वगैरे मी ऑलरेडी बोललो की तुम्ही सहभागी झाला म्हणजे सर्वजण विजेते आहात, सर्वांना सर्टिफिकेट मिळणार. पण जे नंबर काढले जातात ते नंबर काढताना आम्ही काय पाहतो, तर आता मी या ठिकाणी वेगवेगळ्या कमेंट लिहून घेतोय की पहिलं टॉपिक, तुम्ही जो टॉपिक सिलेक्ट केलेला आहे त्या टॉपिकचं नॉलेज तुम्हाला आहे का पहिलं बघितलं जातं. नॉलेज किती आहे. म्हणजे आम्ही व्हिडिओ ऑन करा म्हणजे कारण आम्हाला कॉन्फिडन्स बघायचा असतो चेहऱ्यावरचा. तर व्हिडिओ ऑन केल्यानंतर तुमचं व्यवस्थित व्हिडिओ दिसतोय का नाही हेही तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे. काहींचे व्हिडिओ आडवे होते, उभे म्हणजे असं थोडंसं लक्ष पाहिजे. तुमच्या चेहऱ्यावरचा कॉन्फिडन्स आणि एक्सप्रेशन पाहण्यासाठी तोही दुसरा मुद्दा असतो. नॉलेज नंतर कॉन्फिडन्स पाहिला जातो वक्तृत्व स्पर्धेमध्ये. आणि तो तुम्ही एखादं एक्झाम्पल म्हणून देत असता किंवा एखादी कविता 2 ओळीची अशी तुम्ही त्या ठिकाणी सादर करतात, त्यालाही पॉइंट दिले जातात. त्याचबरोबर आता तुम्हाला 3 मिनिटाचा वेळ दिलेला आहे स्पर्धेसाठी आणि 3 मिनिटापेक्षा तुम्ही जास्त बोलतच राहता. तर 3 मिनिटामध्ये ते इट इज नेसेसरी की तुम्ही ते कन्क्लूड सर्व पॉइंट मी या ठिकाणी लिहून काढलेले आहेत ज्यावेळी परीक्षक म्हणून मी पाहत होतो. पण तुमच्या सर्वांमध्येच उत्तम हा वक्ता आहे. आता या ठिकाणी स्पर्धकांचे नंबर जरी लगेच डिक्लेअर केले जाणार नाहीत, मी सरांबरोबरही डिस्कस करणार आहे. डॉक्टर सोमनाथ वाघमारे सर असतील किंवा इतर आमचे काही हिडन व्हॉलेंटियरही ते सर्वजण ऐकत होते आणि युट्यूब याचा लाईव्ह ही चालू आहे. तर आम्ही पुन्हा ती लिंक पाहून नंबर काढताना पूर्ण विचार करू. पण तुम्ही जे 20 स्पर्धक सहभागी झालेला आहात या ठिकाणी आणि उत्तम पद्धतीने सर्वांनी भाषण केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही सर्वजणच विजेते आहात. सर्वांना सर्टिफिकेट मिळणार आहे आणि सर्वजण फ्युचरमध्ये तुम्ही ऍक्च्युली हजारामध्ये एखादा वक्ता निर्माण होतो आणि तो हजारामधला तुम्ही आहात हे लक्षात घ्या. आणि फ्युचरमध्ये तुम्ही तुमचे भाषणाची जी आवड आहे, वक्तृत्वाची जी आवड आहे कंटिन्यू करा. कारण तुमच्या कर्तृत्वाला वक्तृत्वाची जोड दिल्याशिवाय तुम्हाला सफलता मिळत नाही. आणि सर्वांनीच अतिशय उत्तम पद्धतीने स्वामी विवेकानंद या ठिकाणी मांडलेले आहेत. काहींनी क्लिनिंगचं, स्वच्छतेचं जे महत्व आहे ते सांगितले आहे आणि युवकांचा जो माइंडसेट आहे उत्तम पद्धतीने सर्वांनी हाताळलेले आहेत.
आणि त्यामुळे मी सर्वांना शुभेच्छा देतो. माझ्या दृष्टीने सर्वजणच विजेते आहेत. पुढील तुमच्या भविष्यासाठी शुभेच्छा माझ्याकडून. स्पर्धकचे जे विजेते आहेत ते आम्ही डिस्कस करून थोड्या दिवसामध्ये डिस्कस करून सरांशी डिस्कस करून आणि इतरांशी डिस्कस करून आम्ही जाहीर करू. पण पुन्हा एकदा मी सांगतो, सर्वजण विजेते आहात. ऑल द बेस्ट. थँक्स टू ऑल ऑफ यू. थँक्यू सर. थँक्यू व्हॉलेंटियर. आणि मी या ठिकाणी माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. थँक्यू सर. थँक्यू सर. नेहा. धन्यवाद ऋतुजा. मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल तुझे खूप खूप आभार. तर मित्रांनो, आजच्या शेवटच्या पण महत्त्वाच्या अशा आभार प्रदर्शनाच्या कार्यक्रमाकडे आपण वळूया. तर आजचा हा कार्यक्रम युवा सप्ताहानिमित्त आयोजित केला होता. सगळ्यांनी खूप छान भाषण दिले व आज उपस्थित असलेले राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर सोमनाथ वाघमारे, विद्यार्थी विकास मंडळाचे अधिकारी डॉक्टर टी बोरकर, इतर शिक्षकगण आणि सर्व स्पर्धक व राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यकर्ते ह्या सर्वांनी त्यांचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. या कार्यक्रमात आपण श्री स्वामी विवेकानंद यांचे थोर विचार व त्यांनी युवकांना दिलेला संदेश यावर आपल्याला आपल्या स्पर्धकांकडून अमूल्य अशी माहिती मिळाली, जिचा उपयोग आपण युवकांनी आपल्या रोजच्या जीवनशैलीत करावा व तसे वागण्याचा प्रयत्न करावा अशी मी आजच्या युवा पिढीकडून अपेक्षा करते. तर आजचा हा कार्यक्रम इथेच संपन्न झाला असे मी जाहीर करते. धन्यवाद. धन्यवाद नेहा. सर्वांचं धन्यवाद. आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करू. धन्यवाद सर. थँक्यू सर. थँक्यू सर. धन्यवाद. थँक्स टू ऑल ऑफ यू. थँक्यू सर. थँक्यू सर. थँक्यू. Stop the live streaming and Devanshu, end the meeting. Yes, sir. Yes, sir. Yes.